पंचामृत आहे, हे लाहे आहेत, हे हळदी कुंकू आणि इथे शेंगदाणे आहेत, इथे आपलं अगरबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी देवेंद्र गाडगे तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज आहे नागपंचमी. तो सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. सो मित्रांनो, नागपंचमीच्या दिवशी आपण खूप म्हणजे इतर मंदिरात जातो, शंकराच्या वगैरे, महादेवाच्या, नागदेवच्या, नागदेवतेची पूजा करतो. सो आपण तसं कुठेही बाहेर जाणार नाही आहोत, आपण घरातच पूजा करणार आहोत नागदेवतेची. तुम्ही म्हणत असाल तर घरात नागदेवता कुठून आला प्रश्न पडला असेल तुम्हाला, आय नो, मला माहिती आहे. तर मित्रांनो, आईने बनवलेलं आहे आपल्या लाल मातीपासून नागोबाचं, म्हणजे नागोबाची अशी पिंड बनवलेली आहे. सो आता आपण बघूया कशा पद्धतीने ती पिंड वगैरे बघितली. त्याआधी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. आणि व्हिडिओ म्हणजे जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सो थोड्या ईशानाचा अवधी न घालवता आपण जाणार आहोत आता कशा पद्धतीने मम्मीने नागोबाची पिंड बनवली आहे आणि त्याचं कशा पद्धतीने पूजा वगैरे करणार आणि काय काय नागदेवताला लागतं ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि जाऊया आता, भेटूया आपण व्हिडिओमध्ये. खूप सुंदर असं मम्मीने नागदेवताची पिंड बनवलेली आहे. सो जाऊया आणि बघूया कशा पद्धतीने पूजा वगैरे होते आता. मित्रांनो, आता आपण पूजणार आहोत नागदेवतेला आपल्या. इथे बघू शकता तुम्ही, इथे हे पंचामृत आहे, हे लाहे आहेत, हे हळदी कुंकू आहे आणि इथे शेंगदाणे आहेत. इथे आपलं अगरबत्ती वगैरे सगळं झालेलं आहे रेडी. इथे दिवा आहे आणि इकडे आपण आता नागदेवतेला पूजत आहोत. बघूया आता कशा पद्धतीने पूजत आणि नागदेवता आपले इथे आहेत. खूप सुंदर असं मम्मीने हे बनवलेलं आहे नागोबाचं. नाही बघा कशा पद्धतीने, म्हणजे झाडं वगैरे, डेकोरेशन सगळं कशा पद्धतीने केलेलं आहे मित्रांनो. खूप भारी वाटतं आहे. आता इथे आपली नागदेवतेची पूजा चालू आहे. छान सुंदर असं रांगोळीचा कार्यक्रम चाललेला बघायला बघतं आपल्याला. बघूया कशा पद्धतीने आता नागोबाची पूजा करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, आता आपण नागदेवतेला पूजणार आहोत. हे बघा अशा प्रकारे नागोबाचं आपण इथे केलेलं आहे. हे बघा
मित्रांनो, अशा प्रकारे आपली पूजा झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे आपण नागदेवताची पूजा केलेली आहे. अगरबत्ती लावलेली आहे, इथे दिवा लावलेला आहे, साईडले फुलं रांगोळी देखील काढलेली आहे. आणि मम्मीनी हे बनवलेलं होतं नागदेवता, घरी बनवलेला नागदेवता अशा पद्धतीने बनवलं आहे. बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा नागदेवता मम्मीने घरी मातीपासून बनवलेला आहे. हे बघा, दरवर्षी आम्ही असंच बनवतो, ह्यावर्षी देखील बनवलेलं आहे. सुंदर असं आपण घरातच पूजा केलेली आहे मित्रांनो नागदेवतेची. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनलला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. हे बघा, खूप सुंदर असं हे नागदेवताचं मम्मीने बनवलेलं होतं मातीपासून, आणि आता आपली पूजा झालेली आहे. सो मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला नक्की सांगा. हे बघा कशा पद्धतीने आपण केलं.